एका पौर्णिमेच्या रात्री आकाशातला चंद्र निहाळत असताना माझ्या मनात विचार आला की आपलं घर चंद्रावर असेल तर काय होईल। ज्या प्रकारे आपण प्रदूषण निर्माण करून आपल्या पर्यावरणाचा नाश करतोय, त्यामुळे एक दिवस कदाचित आपल्याला चंद्रावर राहायला जावं लागेल। जर आपण चंद्रावर राहायला लागलो तर तिथेही दिवस आणि रात्र होत असतील का? पृथ्वीच्या ज्या भागात आपण राहतो तो भाग जेव्हा सूर्यासमोर येतो तेव्हा तिथे दिवस असतो। पृथ्वी आपल्या अक्षाभोवती फिरत असल्यामुळे थोड्या वेळाने हा भाग सूर्यापासून लांब जातो आणि तेव्हा तिथे रात्र असते। आता आपल्याला याचा शोध घ्यायचा आहे की चंद्र सुद्धा आपल्या अक्षाभोवती फिरतो का? कारण अक्षाभोवती फिरल्यामुळे दिवस आणि रात्र होते। चंद्रावर ससा दिसतो ही गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल। जेव्हा आपण चंद्राकडे बघतो तेव्हा चंद्राची एकच बाजू आपल्याला दिसते, एक बाजू ज्यावर ससा दिसतो आणि दुसरी बाजू दिसत नाही। चंद्राच्या या दुसऱ्या भागाला चंद्राची डार्क बाजू असेही म्हणतात। चंद्राची ही बाजू आपल्याला दिसत का नाही? खरं तर दिसायला पाहिजे, कारण चंद्र पृथ्वी होती फिरतो। कल्पना करा की चंद्र हा पृथ्वीला दोरीने बांधलेला आहे आणि त्याचबरोबर तो पृथ्वी होती फिरत आहे। आता चंद्राची एकच बाजू पृथ्वी समोर असेल, याच प्रकारे आपले अंतरिक्ष यान पृथ्वीभोवती फिरते। चंद्र पृथ्वीभोवती फिरतो हे आता निश्चित झालं, पण तो आपल्या अक्षाभोवती सुद्धा फिरत असेल का? हो, बरोबर। चंद्राच्या या अवस्थेत चंद्राची पांढरी बाजू तुमच्या दिशेला आहे आणि चंद्रावरील काळे डाग पृथ्वीच्या बाजूला आहेत। पृथ्वीवरून आपल्याला चंद्रावरील काळे डाग दिसतात। चंद्र पृथ्वीभोवती अर्धी फेरी पूर्ण करतो तेव्हा हे काळे डाग तुमच्या समोर येतात। पृथ्वीवरून आता सुद्धा हेच काळे डाग दिसतात, फिरल्यावर परत हे डाग तुमच्यापासून दूर जातात। याच्यावरून असे दिसून येते की चंद्र आपल्या अक्षाभोवती फिरतो। इथे आश्चर्यजनक गोष्ट म्हणजे चंद्राला पृथ्वीच्या चारही दिशांना फिरण्यासाठी आणि आपल्या अक्षाभोवती फिरण्यासाठी सारखाच वेळ लागतो, 28 दिवस। याला सिंक्रोनस मोशन किंवा समकालीन गती असे म्हणतात। यामुळेच चंद्राची एक बाजू नेहमी झाकलेली असते आणि आपण त्याची एकच बाजू पाहू शकतो। चंद्राची एक बाजू झाकलेली असण्याचे दुसरे एक महत्वपूर्ण कारण आहे आणि या कारणाबद्दल आपण कधी बोलतच नाही, ते हे आहे की चंद्राचा अक्ष अगदी सरळ आहे, फक्त 1.6 डिग्री तिरका आहे, जेव्हा पृथ्वीचा अक्ष 23.5 डिग्री तिरका आहे। या गोष्टीचं महत्व तुम्ही बघू शकता। समजा चंद्राचा अक्ष 90° तिरका असता तर चंद्र हा अशा प्रकारे आपल्या अक्षाभोवती फिरला असता। आता चंद्राची आपल्या अक्षाभोवती फिरण्याची गती किती जरी असली आणि सिंक्रोनस मोशन असेल तर त्याला पृथ्वीभोवती अर्धी फेरी पूर्ण करण्यासाठी 14 दिवस लागतील, तर त्याची दुसरी बाजू पृथ्वीवरून दिसेल आणि चंद्राला डार्क साइड नसेल। म्हणजे पृथ्वीवरून चंद्राची एकच बाजू दिसते याला दोन आवश्यक कारण आहेत। सिंक्रोनस मोशन म्हणजे चंद्राला स्वतःच्या अक्षाभोवती आणि पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी सारखाच वेळ लागतो। चंद्राचा अक्ष जवळजवळ 0° तिरका आहे। आपण पाहिलं की चंद्राला आपल्या अक्षाभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी 28 दिवस लागतात, म्हणजे चंद्रावर दिवस आणि रात्र 14 दिवसांचे असतील। अशा प्रकारे जेव्हा पृथ्वी चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येईल तेव्हा चंद्रावरून सूर्य दिसणार नाही आणि चंद्रवासियांचा सूर्यग्रहण असेल। या अवस्थेत पृथ्वीवरून चंद्र दिसणार नाही आणि पृथ्वीवासियांसाठी चंद्रग्रहण असेल। पृथ्वीवासियांसाठी प्रत्येक 28 दिवसानंतर ग्रहण का होत नाही हा एक चांगला प्रश्न आहे, याचे उत्तर आपण दुसऱ्या व्हिडिओत बघणार आहोत। आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ निश्चितच आवडला असेल, ज्यामध्ये आपण चंद्रावर दिवस रात्र आहेत की नाही, ते किती मोठे असतात आणि आपल्याला चंद्राची एकच बाजू दिसते याची कारणं काय आहेत हे जाणून घेतलं।